नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। नॉनव्हेज प्रेमींसाठी पावसाचा आनंद घेताना आज आपण एक भन्नाट स्टार्टर रेसिपी बघणार आहोत, तर ती म्हणजे चिकन 65। तर सर्वात अगोदर आपण त्याचं मॅरिनेशन करून घेणार आहोत आणि आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते सुद्धा बघून घेऊया। इथे मी पाव किलो बोनलेस चिकन घेतलेला आहे, त्याचे असे छोटे छोटे तुकडे तयार करून घेतलेले आहेत। चवीनुसार मीठ, 1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, 1 टीस्पून आलं लसणाची पेस्ट आणि त्याबरोबरच 1 मिरची बारीक ठेचून घेतलेली आहे, 1 चिमूटभर काळी मिरीची पूड घेतलेली आहे, 1 चिमूटभर गरम मसाला घेतलेला आहे, 1 टेबलस्पून दही घेतलेला आहे, 1/4 टीस्पून जिरं घेतलेला आहे आणि 8 ते 10 कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतलेली आहेत। चिकन मी इथे एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे, त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ काढून घेऊया, काश्मीरी मिरची पावडर, दही, काळी मिरीची पूड आणि गरम मसाला, कढीपत्त्याची पानं, जिरा, आलं लसणाची पेस्ट आणि मिरची। आता आपल्याला हे व्यवस्थित याला असं चोळून घ्यायचं आहे। तर इथे सर्व मसाले चिकनला व्यवस्थित लावून झालेले आहेत। आता आपण हे 1 तासासाठी बाजूला ठेवून घेणार आहोत। साधारणतः 1 तास झालेला आहे, आपलं चिकन इथे छान मॅरिनेट झालेलं आहे। आता आपल्याला यामध्ये 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे आणि 2 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर आणि यामध्ये मी 1 टेबलस्पून गरम केलेलं तेल टाकून घेते। तेल गरम आहे तर आपण चमच्याने हे असं एकजीव करून घेणार आहोत। आपल्याला जर का याच्यामध्ये आणखीन पीठ टाकायची गरज लागली तर आपण टाकणार आहोत, पण सुरुवातीला आपण एवढ्याच पिठामध्ये हे मिक्स करून घेणार आहोत। आता आपल्याला हे डीप फ्राय करून घ्यायचं आहे। गॅसवरती कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे। आता आपण त्यामध्ये एक तुकडे असे सोडून घेऊया। मीडियम गॅसवरती आपल्याला हे फक्त 1 ते 2 मिनिटांसाठी फ्राय करून घ्यायचे आहेत। आता आपण मीडियम गॅसवर 1 ते 2 मिनिटांसाठी हे मस्तपैकी फ्राय करून घेऊया। एक ते 2 मिनिट झालेले आहेत, काढून घेऊया। मस्तपैकी क्रिस्पी झालेले आहेत आणि याच प्रकारे आपण सर्व फ्राय करून घेऊया। गॅसवरती मी पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 टेबलस्पून चिरून घेतलेला लसूण तो काढून घेते आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याला सुद्धा मधून कट करून घेतलेला आहे आणि 10 ते 15 कढीपत्त्याची पानं। 1 ते 2 मिनिट आपण हे छान परतून घेऊया। आता आपण जे चिकनचे पीस तळून घेतलेले ते यामध्ये काढून घेऊया आणि वरतून मी 1 चिमूटभर काळी मिरीची पूड टाकून घेते। आता फक्त आपल्याला हे 1 ते 2 मिनिटांसाठी यामध्ये असे मिक्स करून घ्यायचे आहेत।
गॅस बंद करून घेऊया। इथे आपलं चिकन 65 तयार झालेलं आहे। तुम्ही बघितलंच असेल की ती झटपट चिकन 65 ची आपली स्टार्टर रेसिपी तयार झालेली आहे। बाहेर फिरायला गेल्यावर बऱ्याचदा आपण हॉटेलमध्ये जेवतो। बऱ्याच जणांना हॉटेलमध्ये स्टार्टर खायची सवय असते। आपल्याकडे चिकन 65 हा पदार्थ स्टार्टर म्हणून चवीने खाल्ला जातो। वीकेंडला दुपारी काहीतरी हलकं खायचं असेल किंवा नाश्त्याला चविष्ट काहीतरी खायचं असेल तर तुम्ही हा पदार्थ बनवून खाऊ शकता। एकदम रेस्टॉरंट स्टाईल चिकन 65 ची रेसिपी कशी करायची ते आज आपण पाहिले। रेसिपी आवडली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा। त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजाच रेसिपीजला सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।